नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कारवार बीच, काळी ब्रिज अशा जाग्यार रात्रीन विद्युत अवस्था उणी आसा. संबंधित सीएमसी अधिकारी लक्ष केन्ना घालतले? कारवार शहराची स्थिती सध्या कोणीच अभिवृद्धी करना जावन वाली ना जाल्ली अनाथ स्थिती जाला. जाग्यार शहरात धन बीच, काळी ब्रिज अशा जाग्यार विद्युत व्यवस्था ना जावन कारवार विद्युत वंचित जावन अनाथ जाला असो सार्वजनिकांचो आक्रोश आयकूं येता. कारवार रवींद्रनाथ बीचार मुख्य द्वाराचेर आणि बीचार आजूबाजूच्या बऱ्याच जाग्यार काळखाचे साम्राज्य पसरला. कारवार सीएमसी इलेक्ट्रिकल इंजिनियर वीणा बांदेकर हेमकां सार्वजनिकाल्या कर वसुलींतल्यान म्हयन्याचो पगार घेवंक लज दिसना काय कितें? आयुक्त आणि जनप्रतिनिधी सदस्य हितूंत लक्ष घालून कारवारच्या विद्युत अनाथ समस्येचेर लक्ष कित्याक घालनात असो सार्वजनिकांनी आपलो रोष व्यक्त केला. सीएमसी जबाबदारीचे अधिकारी आपलो म्हयन्याचो पगार घेवचे फक्त इतलेच पळयतात. त्याशिवाय बाकी कारवारच्या एक बिचार विद्युत व्यवस्था पळोवच्या कामात आसक्ती दाखयनात म्हण सार्वजनिकान संबंधित जाग्यावेले व्हिडिओ करून प्रसार माध्यमां मार्फत सीएमसी अधिकाऱ्याले लक्ष वेधला. हे व्हिडिओ पळोवन तरी हे अधिकारी जागे जातात काय कितें हे पळोवच पडटले. पळया रात्री विद्युत व्यवस्था ना जावन किती परिस्थिती जाला. पळया हो एक व्हिडिओ. लाइट नहीं करेगी कैसे अंदर लाइट नहीं काय पाहिजे नाही लाईट कशाला नाही एवढंच येणार का फ्लॅश लाईट ऑन केलं तर थोडा दुसरा चान्स क्रिस लागतो.